चला आता इथे मी एडिटिंगला बसलो आहे. तुम्हाला एक मी रील दाखवतो, ते तुम्ही बघा. मिनिट, रत्नागिरी में कोई अच्छा सा होम स्टे है क्या? मैडम जी, एक मिनट, रत्नागिरी में कोई अच्छा सा होम स्टे है क्या? हाँ है ना, शुभांगी की होम स्टे, रेलवे स्टेशन से बस 2 किलोमीटर दूरी पे. अरे वाह, तो ये है अपना शुभांगी कीर होम स्टे. मैडम और एक क्वेश्चन, ये अपने शुभांगी कीर होम स्टे में टोटल कितने रूम्स हैं? 4 रूम्स है, 2 रॉयल रूम और 2 अफोर्डेबल रूम. और उनके प्राइजेस क्या है पर डे? ते आमच्या मालकाला विचारा. चल जाऊ बाजारी, मी हाय कोलीस. चला बाकीचा पूर्ण व्हिडिओ किंवा रील तुम्ही इंस्टाग्राम अकाउंटवर बघा. तर कालच मी शुभांगी कीर होमस्टे नावाचा इंस्टाग्राम अकाउंट बनवलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही जाऊन फॉलो करू शकता. ज्यांना कोणाला बुकिंग करायची असेल, होमस्टेच्या रिलेटेड माहिती घ्यायची असेल, तर ह्या स्पेसिफिक आपल्या अकाउंटमध्ये तुम्ही सर्व होमस्टे रिलेटेड इन्फॉर्मेशन घेऊ शकता. बुकिंग नंबर, कोणत्या थाळ्या बनतात आहे, काय रेट आहे, सर्व मी या आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर टाकणार आहे. सध्या आत्तापर्यंत 25 फॉलोवर झालेले आहेत आणि मी 2 रील टाकलेले आहे, एक रिव्ह्यू आणि आपला रूम्स किती आहेत आणि काय माहिती आहे ते तुम्ही जाऊन सर्व शुभांगी कीर होमस्टे हे इंस्टाग्रामवर सर्च करा, तुम्हाला दिसेलच. मी आपल्या होमस्टेचा फोटो ठेवलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी फॉलो करा. आणि जे रील्स येतील तिथे तुम्ही बघत राहा आणि आपले व्हिडिओज पण रेग्युलरली तुम्हाला दिसत राहतील यूट्यूबवरती पण. काय बाबू, काय? चला चल बाबू, चला. काय बोलते बाबू, बोल परत. बुबू रेडी? चला चला, हां चला. इथे बघा सर्वात जास्त एक्साइटेड आमची बुबू असते. आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत. जरासं झोपलो होतो कारण आज बुकिंग नाही, एक पण रूम बुक नाही आपलं. उद्या बुकिंग आहेत, 2 रूम बुक आहेत आपले. तर इथे जर असाल तर संध्याकाळी 5:30 पासून ते 7पर्यंत बेस्ट टायमिंग आहे वॉकिंगचं. एकदम सुंदर आणि एकदम छान वाटतं. आता पण सर्वात जास्त एक्साइटेड आमची बुबू असते. औ चला चला, तिला असं पूर्ण फिरायला येतं ना, नाहीतर आमच्याशिवाय आमची बुबू जात नाही. काय बोलते? काव्या येते? हां, अभ्यास कर, अभ्यास. चल. कधी कधी कालू थांबते पण बुबू आमची येतेच. कालू आली नाही, कालू थांबली. बुबूला फिरायचं असतं. हां, तिला फिरायचं असतं. होय, चल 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 चल. हे सर्व आंब्याची झाडं आहेत सर्व. हा रस्ता वॉकिंगसाठी एकदम चांगला आहे. चल उभो. काढू, ते सर्व बघतात आहेत, वास घेतात इकडे तिकडे, एकदम मस्त. लंगडी घालते बुबू मध्येच. ह्या झाडातून कुठून कुठे बसलाय सांग? येतं का आवाज? आवाज येतो, बसली कुठे? हे बघा, बुबू आली, ती कालीना आली होती बघा. आणि आपला होमस्टे बघा. ही नवीन सिटिंग तर तुम्हाला माहितीच होती, पण इथे बघा पाठी तुमचं केळीचं झाड बघा वाकडा झाला. तर भरपूर बाकीचे केळीचे झाडं आलेत, पण हा बघा मोठावाला वाकडा झाला. आता याला कापायला लागेल.
कालू बघा फ्रेश पाणी पिते. पी पी कालू पी. चला राऊंड नंबर 2. बघा आमचं काम आमच्या हातातच असतं. हा माझा मोबाईल आहे नॉर्मल घरातला, म्हणजे माझा पर्सनल. ह्या बुकिंगचा दोन्ही मी सांभाळते. ए बुबू चल. नको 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 आता नको नको. बोलते. कोकिलचा आवाज एकदम छान वाटतोय ना. पाऊस पडेल लवकर. काय करते काव्या तू? हे भाजी बनवते. संध्याकाळचं जेवण. संध्याकाळचं जेवण फुलांची भाजी. टमाटो. मला वाटलं भाजी विकायला बसली की काय. तू भाजी बनवायला बसली आहे. अरे वा, शुद्ध शाकाहारी. सनसेट व्हायला आलाय. सनसेट. काढू शांत लाईफ आहे ना. आलू थकली. बुबू बघते आपल्याला. हा काय बनवते इकडे? पनीर भात. काला पनीर. ए काला नाही तो. मग ब्राऊन. ब्राऊन कुठे आहे? तो ब्राऊन नाही. आता लाल होईल. भात पण टाकलं ना त्याच्यातच. हो पनीर आणि भात. येस. जेव्हा गेस्ट नसतं तेव्हा आम्ही असं एकच भात खातो. नाही असं नको बोलू. काल मी चपात्या बनवलेल्या. हा असं जरा पण काल गेस्ट होते ना. हो हा तेच बोललो मी. चला तुम्ही सर्वांनी फॉलो केला की नाही? सुरुवातीलाच मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शुभांगी कीर होमस्टेचं नवीन इंस्टाग्राम अकाउंट बनवलेलं आहे. त्यामध्ये फोटोज येतील, त्यामध्ये रेग्युलर रील्स येतील. ते शुभांगी होमस्टे रिलेटेड असतील. तुम्ही जर इथे गेस्ट म्हणून आला तर तुमचा रिव्ह्यू घेतला जाईल. ते रिव्ह्यू त्या अकाउंटवर टाकला जाईल. म्हणजे जर तुम्हाला कोणी विचारलं, हे बघा व्हिडिओ शूटिंग चालू आहे आणि गेस्टचा फोन आहे, आता बघूया ही कसली इन्क्वायरी असते तुमच्या समोरच. मला गोल्डन रूम पाहिजे होता परवापासून 1 हफ्त्यासाठी. अवेलेबल आहे का? हो आहे अवेलेबल. किती प्राइस वर? म्हणजे दुपारचा सोडून रोज संध्याकाळचं जेवण तिथेच होणार. हां तुम्ही किती माणसं आहेत? 5 माणसं. AC रूम पाहिजे, नॉन AC रूम पाहिजे? चला असे बुकिंगचे कॉलसुद्धा येत राहतात. तर तुम्ही सर्वांनी शुभांगी कीर होमस्टेचं इंस्टाग्रामवर जो अकाउंट आहे त्याला फॉलो करा. तुम्ही रेग्युलर कमेंट करा. या इंस्टाग्राम अकाउंट तुमच्या स्टेटसवर ठेवत जा आणि शुभांगी कीरला टॅग करा. जर तुम्ही हे रेग्युलर करत आहात, तुम्ही रेग्युलरली कमेंट करताय, तुम्ही रेग्युलरली लाईक करताय आणि तुम्ही स्टेटसवर रेग्युलरली ठेवताय, तर मी तुम्हाला एक पर्सनल गिफ्ट पाठवणार तुमच्या अकाउंटवरती. ते काय गिफ्ट असेल ते सुद्धा गिफ्ट पण सरप्राईज असेल. पण जर कोण रेग्युलर असेल इंस्टाग्राम अकाउंटवरती तर त्याला मी एक गिफ्ट नक्की देईल. तोपर्यंत तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला पण फॉलो नाही केलं तर ते फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आणि बुकिंग्स अवेलेबल आहे, तुम्ही बुकिंग करू शकता. सर्व डिटेल्स तुम्हाला खाली दिसत असतील. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. बाय बाय. बाय बाय.